नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हे 200 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे। मस्त आपण हे चिकन फ्राय कसं करायचं आहे ते आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। आता हे बघा, कुकर घेतलेला आहे। कुकरमध्ये आपण 2 चमचे तेल घालून घ्यायचे। त्यामध्ये आपल्याला लसणाची पेस्ट करून घ्यायची। लसूण आपण 1 चमचा लसणाची पेस्ट टाकणार आहोत, मिक्सरला बारीक केलेली। आणि त्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची। त्यानंतर हे जे चिकन आपण स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं ते आपण यामध्ये घालून घ्यायचे। ह्या तेलामध्ये तेल गरम झालंय, त्यामध्ये आपण लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये चिकन घालून घेणार आहोत। आता हे चिकन जे आहे ते व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे। हे बघा, व्यवस्थित तेलामध्ये त्यालाच पहिले आपण चांगलं व्यवस्थित फ्राय करून घेऊया। अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करायचे। आता यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचे। लाल तिखट कमीच वापरायचं। थोडीशी हळद घालायची, 1 चमचा धणेपूड घालून घ्यायची आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं। हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपण त्याला मिक्स करणार आहोत, जेणेकरून लाल तिखट, हळद, धणेपूड हे पूर्ण चिकनला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे। आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपण हे चिकन सूप म्हणून पण पिऊ शकतो। तुम्हाला जसं पाहिजे असेल, यामध्ये चिकन पण शिजतं आणि थोडंसं पाणी घालून हे आपल्याला शिजवून घ्यायचं। आता चिकन हे पटकन शिजलं जातं। यामध्ये आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊया आणि त्याला व्यवस्थित पहिलं मिक्स करून घ्यावं लागेल। हे बघा, व्यवस्थित आपण हे मिक्स केलेलं आहे। आता हे बघा, आपण हे 2 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत आपल्याला कुकरच्या, कारण हे चिकन जे असतं हे पटकन शिजतं। हे बघा, आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत। आपण याची वाफ काढून, हे बघा किती छान व्यवस्थित आपलं हे चिकन शिजलेलं आहे, ते आपण चेक करून बघूया। हे बघा, आता हे आपण सूप म्हणून पण पिऊ शकतो। आता या पॅनमध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचे। आता त्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा घालायचा। 1 मोठा कांदा घेतलेला आहे, तो आपण उभा चिरलेला आहे आणि तो व्यवस्थित आपल्याला कलर बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे। हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित तो फ्राय करायचा आहे। फुल गॅसवरच हा आपण फ्राय करून घेणार आहोत। आता यामध्ये आपण लांब चिरलेली शिमला मिर्च पण घालून घ्यायची। शिमला मिर्च पण आपण लांब लांब चिरलेली, तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये टोमॅटो पण तुम्ही घालू शकता। हे बघा, आपण कलर बदलेपर्यंत हे व्यवस्थित आपण हे फ्राय करून घेतलेलं आहे। व्यवस्थित आपलं हे फ्राय झालेलं आहे। आता यामध्ये आपल्याला थोडीशी अर्धा चमचा हळद घालायची, तिखट घालायचं आहे आपल्याला 1 चमचा। तिखट आपण पहिलं पण घातलं होतं। चिकन मसाला घालायचा आहे आपल्याला 1 चमचा। छोटा 1 चमचा आपण हळद, अर्धा चमचा आपण हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा, छोटा 1 चमचा आपण चिकन मसाला घालून हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता चिकन मसाला अजून थोडासा वापरला तरी चालेल। हे बघा, व्यवस्थित ते आपण मिक्स करून घेतलंय। चिकन बनवताना खूप सोप्या आणि पटकन बनवलं जातं। आता हे जे शिजलेलं चिकन होतं आपलं, हे त्याचे पीस आपण यामध्ये घालून घ्यायचे। हे झटपट पण बनतं आणि खायला पण खूप टेस्टी लागतं। तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे।
आता यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ थोडं कमी वापरायचं, कारण आपण शिजताना पण थोडंसं मीठ घातलेलं होतं. तर मीठ आपण टाकताना फ्राय करताना थोडंसं कमी वापरायचं आहे आणि व्यवस्थित ते फ्राय करून घ्यायचे. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर ही कोथिंबीर पण बारीक चिरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. 5 ते 7 मिनटं आपल्याला हे चांगलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपलं चिकन जे आहे ते शिजलेलं आहे. आपल्याला यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.